नमस्कार मित्रांनो, इन्स्टा स्टोरी फेसबुक स्टोरी वरनं तर सगळ्यांनाच कळलं असेल की जीवन कदम व्लॉग्स म्हणजेच जीवन कदम आपल्या कोकण दौऱ्यावर आहे आणि आज आपण मालवणी लाईफ जीवन कदम दादांना भेटायला जाणार आहोत. एक्सपिरियन्स भरपूर आहे जीवन दादाकडे, खूप काही शिकायला मिळणार आहे त्याच्याकडनं, भरपूर आम्ही गप्पा टप्पा होणार आहेत. मला या व्लॉगमध्ये तसं काही जास्त दाखवता येणार नाही, पण एकदा आपल्या चॅनलवर जीवनदादा आला तर खूप छान वाटेल आपल्या व्ह्यूअर्सला. आणि बघूया आता जीवनदादाला आपलं कोकण कसं वाटतंय. आता तो पुढे तळकोकणाकडे वळला आहे, मालवणात आलेला आहे, त्याच्याबरोबर गोष्ट कोकणातल्या अनिकेत रासम तो देखील आहे आणि काही मित्रमंडळी आहेत. तर चला भेटूया आणि जीवन कदम दादाकडनं आपलं कोकण कसं त्याला वाटलं हे जाणून घेऊया. सो फायनली जीवन भाऊ या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. वेलकम जीवन भाऊ आपल्या मालवणी लाईफ या युट्यूब चॅनलवर. कसं वाटलं कोकणात आल्यानंतर? कोकणात आल्यानंतर प्रत्येक जण हा प्रश्न जो विचारतोय त्याला फक्त माझं एकच उत्तर आहे, कोकण. मला असं वाटतंय की महिनाभर इथेच थांब असं म्हणतंय मला, कारण की 10 दिवसामध्ये कोकण एक्सप्लोर करणं हे कोणाचंच काम नाहीये. बरोबर, तुम्ही इथे राहून कोकण एक्सप्लोर करताय, त्यामुळे बाहेरच्या लोकांना कोकण त्या पद्धतीने बघता येते. मी काय फक्त 10 दिवसामध्ये यू आलो यू गेलो असा प्रकार. पण यानंतर आता हा फर्स्ट एक्सपिरियन्स घेतल्यानंतर पुन्हा तर नक्कीच तुमची इच्छा होणार आणि त्यावेळेला खूप मोठा प्लान करायचा आहे. आणि म्हणजे अगदी मे महिन्याची सुट्टी किंवा ते, कारण प्रत्येक सीझन मध्ये ना कोकणातली मजा वेगळी असते, पावसातली मजा वेगळी असते. त्याच्यानंतर येस, तर पावसात आपण खूप मोठा प्लान करूया, इकडचे वॉटरफॉल एक्सप्लोअर करूया, बरेचसे चांगले स्पॉट्स आहेत जे अनटच आहेत, जिथे कोण लोक पोहोचली नाहीये, जिथे फक्त मालवणी लाईफ पोहोचलाय. तर हे सगळं एक्सप्लोअर करूया नक्की. अनिकेत देखील आहे या ठिकाणी. हो हो हो, अगदी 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 अगदी. मुळात काय आहे ना की कोकणाची टॅगलाईनच अशी आहे की येवा कोकण आपलाच असा. सो सगळ्यांचं स्वागतच असतं नेहमी या ठिकाणी. आणि आता आपण पुढे आता कवडा आयलंड वर जाणार आहोत आणि मग तिथे आपण कास्टिंग अँड अँगलिंग करणार आहोत. सो त्याचा आता पुढे आनंद घेऊ. फायनली बोट अँकर झालेली आहे. कवडा आयलंडच्या बाहेरच्या बाजूने आम्ही आहोत. या साईडला तळाशील तोंड आचरा साईड आहे आणि या साईडला गोवा साईड आहे तुमची. तर इथे आता आपण कास्टिंग करणार आहोत. आपण रॉड आणि सगळं लावून घेतलेलं आहे. जीवनदादा स्वतः इथे आहेत, अनिकेत आहेत. तर खूप छान वाटतं की या लोकांबरोबर ह्या सगळ्या गोष्टी शेअर करायला मिळतात आणि हा एक्सपिरियन्स करायला मिळतो. त्या ठिकाणी विजय भाऊ आणि सुशांत कास्टिंग करत आहेत आपल्या मालवणी लाईव्ह युट्यूब चॅनलवर. भरपूर व्हिडिओमध्ये दोघांना पाहिलंय. कसा वाटला एक्सपिरियन्स जीवन भाऊ? फक्त मला ते राव टाकताना, ते आपण बीचवर जेव्हा जाऊ ना तेव्हा आपण प्रॅक्टिस करू, तर ते लगेच कळेल. बेसिकली काय, ते बोटीमध्ये एवढी लोक आहोत तर त्याला हुक्स आहेत आणि शार्प असतात ते, तर ते पटकन लागले तर आतमध्ये घुसणार, तर त्याच्यामुळे आपण ते नंतर हे करू. तर कास्टिंग आता चालू आहे, बघूया. मुळात हा टायमिंग योग्य नाही आहे कास्टिंगसाठी, वेळ निघून गेलेली आहे, आम्ही लेट आहोत. तरी पण आपण ट्राय करतो आहोत की बघूया, लक बाय चान्स जर मासा असेल आजूबाजूला तर मिळेल. फायनली आपण कवडा आयलंडवर आलो आहोत. उतरण्याचे चढण्याचे व्हिडिओ तर कवडा आयलंडवरचे तुम्ही पाहिलेले. मला जास्त शूट करता येत नाही आहे, कारण का या सगळ्या लोकांची जबाबदारी आपल्यावर आहे. इथून कवडा आयलंडवर आल्यानंतर पुन्हा त्यांना सी शोअरला घेऊन जाण्याची जबाबदारी आहे, तर मला जास्त शूट करता येत नाही. पण आपल्या इकडचे जे व्लॉग्स आहेत ते अनिकेतच्या आणि जीवनदादाच्या चॅनलवर तुम्हाला तर नक्कीच बघायला मिळतील, ते त्या ठिकाणी एन्जॉय करा. या ठिकाणी आपला सुशांत आणि विजय भाऊ हे दोघे कास्टिंग करत होते आणि त्यांना दोन
जीटी म्हणजेच कोकर जाईंट ट्रेव्हली म्हणतात त्याला, ती कॅच झाली आहे. सॉरी, ही येल्लो फिन ट्रेव्हली आहे, पिवळी दिसणारी, तर ती कॅच झालेली आहे. तर ते आपण बघून घेऊयात. या ठिकाणी जीवनदादानी ती जीटी आहे. ऍक्च्युली येल्लो, मी मगाशी येल्लो फिन सांगितली पण येल्लो फिन नाही आहे. येल्लो फिनला काय असतं की त्याचे जे पंख असतात ना ते येल्लोइश असतात, ह्याचे थोडे वाईट आहेत. ही जाईंट ट्रेव्हली आहे, म्हणजे याला कोकर म्हणतात आपल्याकडे. आणि अख्खा जो सीगल किंवा पाण्यावर जो बसतो पक्षी, ह्याचे व्हिडिओज आहेत की त्यांनी अख्खा माशाला ती बाईट करत, पक्ष्याला ती बाईट करते. हा खातो धरू शकतो. हा, आणि हा पाण्याच्या जास्तीत जास्त वरनं चालणारा, जसं शार्कचा फिन दिसतं तसं ह्याचे फिन्स दिसतात पाण्यावर चालताना. तर हा असा ही जाईंट ट्रेव्हली किंवा कोकर हा मासा आहे. गिरणे आणि जीवनने बोट चालवण्याचा आनंद घेतला आहे. आणि ते जेव्हा बोट चालवत होते तेव्हा मी शूट या गोष्टीसाठी करत नव्हतो, कारण त्यांचा तेवढा कंट्रोल होत नव्हता. व्यवस्थित त्यांनी चालवलं, खूप छान वाटलं. हाच आनंद जेव्हा या लोकांच्या चेहऱ्यावर दिसतो तेव्हा ऍक्च्युली असं वाटतं की कोकणातलं पर्यटन आणि भरत चाललं आहे. जीवन दादा, कवडा आयलंड वर जाताना आपण तुझे बाईट घेतलेली, बरोबर. आता आल्यानंतर एक बाईट घेऊया आणि इथे व्हिडिओची समाप्ती करूया. ओके, कसा वाटला एक्सपिरियन्स? खरं सांगायचं तर आजपर्यंत असा अनुभव क्वचितच कुणाच्या तरी नशिबात येतो असं मला असं वाटतंय. कारण की अशी ठिकाणं सहजासहजी कुणासाठीच खुली नसतात. लोकांना मी एवढं सांगेन, आपलं कोकण इतकं सुंदर आहे, त्या सौंदर्याला फक्त जपायचा प्रयत्न करूयात. अशी बरीचशी ठिकाणं आहेत जिथे अजून कोणी पोचलेलं नाही आहे, ना कोणी पोचू शकत असं मला वाटतंय. पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्याच माध्यमातून किंवा अशा मालवणी लाईफमध्येच ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. त्यामुळे ह्या रूट्सच्या गोष्टी जर तुम्हाला बघायच्या असेल तर नक्कीच हे चॅनल तुमच्यासाठी एक पर्वणी आहे. नक्कीच, खूप खूप धन्यवाद जीवन दादा, खूप छान वाटलं भेटल्यानंतर. खूप काही शिकता येतं. जो मगाशी आपण म्हटलं की सबस्क्रायबर्सचा काउंट हा महत्वाचा नसतो, तर आपला जो युट्यूबर आहे त्याचा एक्सपिरियन्स महत्वाचा असतो आणि अनुभव महत्वाचा असतो. त्या तुझ्याकडे दांडगा अनुभव आहे या युट्यूबचा आणि ते आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकायला मिळालं. सो खूप खूप धन्यवाद मालवणी लाईफ चॅनलकडनं तुझ्या चॅनलसाठी. खूप खूप शुभेच्छा, देव बरे करू. थँक्यू. तर पुन्हा आपण आपल्या घराकडे रेवंडीला आलो आहोत. जीवनदादा आता पुढे स्कुबा करायला जाणार आहे अनिकेत बरोबर, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग किल्ल्याला देखील तो भेट देणार आहे आणि नंतर डिनरसाठी आपल्याकडे पुन्हा तो रेवंडीला येणार आहे. तर त्याची तयारी करण्यासाठी मला यावं लागलं रेवंडीला. खूप छान वाटलं जीवनदादांना भेटून आणि खूप काही शिकता आलं. बऱ्याचशा या ज्या आठवणी असतात, जे आपले पेक्षा मोठे युट्यूबर्स हे एक्सपिरियन्सने जे मोठे युट्यूबर्स असतात सो त्यांच्याकडनं भरपूर शिकतात. आणि मोठेपणा त्यांचा हा असतो की ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत किंवा आपण काय इम्प्रूव्हमेंट करावी, कशाप्रकारे आपले ब्लॉग्स डेव्हलप करावे, तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना हे जीवन कदम दादाने समजावून सांगितल्या. तर हा त्याचा खूप मोठेपणा आहे. खूप छान वाटलं मित्रांनो. व्लॉगमध्ये तसं काही इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता आलं नसलं तरी एका मोठ्या युट्यूबरशी गाठभेट या ठिकाणी झाली. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वोगदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.